मैत्रिणींनो, मी ज्योती. स्वादिष्ट किचन डायरी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करीत आहे. आजची आपली रेसिपी आहे साबुदाणे वडे आणि खोबऱ्याची चटणी. तर त्याचं मी तुम्हाला आता साहित्य दाखवते. या, हे मी साबुदाणे घेतले आहेत पाव किलो आणि त्याला लागतील एवढे मी बटाटे घेतले. बटाटे आता ते साबुदाणे मिक्स करताना बघूया किती लागतात ते. आणि दाण्याचा कूट घेतलाय, मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ आणि जिरं थोडंसं. तसंच मी आता तुम्हाला चटणीचं साहित्य दाखवते. चटणीचं नेहमीचंच आहे नॉर्मल, पण मी सांगते तुम्हाला. हे ओलं खोबरं 1 वाटी आणि ह्या डिशमध्ये ना 2 टेबलस्पून दाण्याचा कूट आणि 2 टेबलस्पून डाळिया आणि 1 टीस्पून जिरं असं ह्याच्यामध्ये घेतलं आहे. आणि कोथिंबीर, मिरची आणि लिंबू हे चटणीचं साहित्य. आणि तळण्यासाठी तेल लागेल. आता तेल किंवा तूप काही वापरू शकता, तर ते तुमच्यावर आहे. चला आता आपण सुरुवात करूया. आधी आपण चटणी बनवून घेऊया. मी आता खोबरं घेतलं 1 वाटी. तसंच हे मी डाळी आणि शेंगदाण्याचं कूट आणि जिरं घेतलंय, ते घेतलं. ही कोथिंबीर आणि ह्या 4 मिरच्या घेतल्या, तोडून घेते जरा. आणि आम्ही काही साखर वगैरे घालत नाही चवीला, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घाला. आणि हा अर्धा लिंबू. आता आपण मिक्सर लावून घेऊया. आपली चटणी अशी तयार झाली आहे. तर चटणी करून घेतली. आता आपण वडे करून घेऊया गरम गरम. आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. बटाटे घेते सगळे कुस्करून. 5 बटाटे घेतलेत, पाव किलो साबुदाणे. हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया आधी बटाटे आणि साबुदाणे. जिरं टाकते. जिरं पण भरपूर टाकायचं. दाण्याचं कूट टाकते. मिरच्या, मीठ, बस. कोथिंबीर शेवटी पुन्हा एकजीव करून घेते आणि नंतर कोथिंबीर टाकते. आता मी कढीपत्ता टाकते, तुकडे करून छोटे छोटे. जरा तुकडे करते. कोथिंबीर टाकली आता मी. आता गोळे करून घेते मिक्स करून. आता आपण गोळे करून घेऊया. म्हणजे वडे थापून घेते मी आता. एक झाला. छोटे छोटे करायचे गोळे, अगदी छोटे पण नाही, मीडियम साईज.
आता माझे वडे अर्धे थापून झाले आहेत, मी आता तळून घेते. असे अलगद परतायचे आणि टाकल्या हलवायचे नाही. 2 मिनटं तरी त्यांना तसंच ठेवून द्यायचं, नाहीतर मग ते फुटतील. आता आपले वडे तळून झालेत, मी काढते आता आणि दुसरी बॅच टाकते. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आनंदी राहा, खात राहा, आपल्या रेसिपी पाहत राहा. थँक्यू. बघा किती खुसखुशीत आणि मस्त झालेत. आवाज घ्या, आवाज. मस्त असे फुगलेत, छान. या खायला.